इंडियन फिशरीज ऍक्ट हा आता बराच जुना ऍक्ट आहे. 1897 म्हणजे ज्यावेळी भारत हा ब्रिटिशांच्या अंमलाखाली होता. आता 1897 ला काय नीड होती की ब्रिटिशांना वाटलं फिशरीज मध्ये आपल्याला ऍक्ट पास केलं पाहिजे, तर त्याच्या एक 20-30 वर्ष आपल्याला आधी जावं लागेल. तर कंटिन्युअस साऊथ इंडिया नॉर्थ इंडियामध्ये दुष्काळासारखी परिस्थिती होती. ओके, तर या केसमध्ये एक फॅमिन कमिशन नेमलं होतं. तुम्ही हिस्ट्रीमध्ये कधी वाचाल तर त्या फॅमिन कमिशनचं एक असं रिकमेंडेशन आलं की फिशरीज इंडस्ट्री जी आहे ती इंडियामध्ये डेव्हलप नाही आहे. फिशरी हे फक्त भारताच्या कोस्टल एरियामध्ये, किनारी प्रदेशामध्ये किंवा जिथं नदी आहे किंवा मोठे मोठे तलाव आहेत अशा काही स्पेसिफिक लोकॅलिटी पुरतं तिथल्या लोकांचं फिश हे अन्न आहे. जर इंडियातल्या लोकांना आपल्याला दुष्काळासारख्या परिस्थितीमध्ये सुद्धा समजा त्यांना अन्न पुरवायचं असेल तर इंडियन फूड मध्ये फिशचं प्रमाण वाढवावं लागेल. ओके, म्हणजे रेग्युलर ग्रेन्स वगैरे जे आहेत ऍग्रिकल्चर प्रोड्यूस आहेत त्याच्यावरचा भार कमी होईल असं एक रिकमेंडेशन होतं. बरेचसे रिकमेंडेशन फॅमिन कमिशनने केलं होतं, त्यातील हे एक रिकमेंडेशन होतं. तर त्या बेसिसवरती त्यावेळच्या ब्रिटिश इंडियन गव्हर्नमेंटने काही कमिटीज नेमली. ओके, आणि त्यातून मग 1897 ला इंडियन फिशरीज ऍक्ट अस्तित्वात आला. ओके, सो हिचं हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड बघा. ज्याला आपण ग्रेट इंडियन फॅमिन म्हणतो तो 1876 साली 1876 साली साऊथ इंडियामध्ये आणि लागोपाठ दुसऱ्या वर्षी नॉर्थ इंडियामध्ये आला होता. सो फॅमिन कमिशन मध्ये मेंबर्स होते H.S. थॉमस. तर यांनी असा एक पॉइंट मांडला की इंडियामध्ये फिशरी डेव्हलप होणं इम्पॉर्टंट आहे. ओके, जर आपल्याला दुष्काळाला हरवायचा असेल तर. ओके, आणि तोपर्यंत म्हणजे 19th सेंचुरीमध्ये म्हणजे या शतकामध्ये फिशरी हा पण जसं तुम्हाला सांगितलं की फक्त किनारी प्रदेश किंवा नदी काठच्या प्रदेशातील लोकांसाठी फक्त हे प्रमुख अन्न होतं. सो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्यावेळेच्या ब्रिटिश गव्हर्नमेंटने फ्रान्सिस डे हे नाव लक्षात ठेवा. म्हणजे बऱ्याचदा फादर ऑफ फिशरीज डेव्हलपमेंट इन इंडिया वगैरे असं विचारलं जातं, तर ते फ्रान्सिस डे आहेत. हे आता स्वतः मद्रास आर्मीमध्ये त्यावेळेच्या मद्रास आर्मीमध्ये जे काही मेडिकल सर्व्हिस असेल तर ते ब्रिटिश ट्रूप्स बरोबर सर्जन मेजर या पोस्टवरती काम करायचे. ओके, आता ह्या पोस्टमुळे असेल तर बराचसा इंडियाचा पार्ट त्यांनी बघितला होता. तर त्यांची नेमणूक केली गेली आणि ते नंतर पहिले डायरेक्टर जनरल ऑफ फिशरीज झाले. ओके, 1864 ला. तर ह्या दरम्यान त्यांनी म्हणजे त्यांना फिशरीमध्ये खूप इंटरेस्ट आला तर त्यांनी 2 रिपोर्ट्स पब्लिश केले 1878 ला. तर या रिपोर्ट्सच्या आधारावरती गव्हर्नमेंटने नंतर 1897 ला इंडियन फिशरीज ऍक्ट पास केलेला आहे. ओके, आता याच्यामध्ये 2 मुद्दे आहेत. इंडियन फिशरीज ऍक्ट मध्ये त्या काळामध्ये 2 पद्धतीनं जे नंतर इलिगल ठरवले गेले, 2 पद्धतीनं मासेमारी करायचा प्रयत्न केला जायचा किंवा ज्याला आपण सस्टेनेबल वे म्हणू शकत नाही. एकतर डायनामाइट सारख्या एक्सप्लोजिव्हचा वापर केला जायचा. पाण्यामध्ये हे एक्सप्लोड केलं जायचं आणि ते शॉक मध्ये मग माशांची डेथ व्हायची. किंवा टेम्पररी आपण जसं एक्सप्लोजिव्ह झाल्यानंतर बघा काही काळ भान हरपतात तशा टाईपमध्ये शॉक मध्ये माणूस जातो. तर तशा पद्धतीनं एक्सप्लोजन करून हे फिश कॅच केले जायचे. आता हे इलिगल ठरवलं गेलं. दुसरी एक पद्धत होती की जे काय वॉटर बॉडीज आहेत तर ते पॉइझनिंग केलं जायचं. ओके, आता सुद्धा तुम्ही काही एरियाज मध्ये बघितला तर खास करून वेस्टर्न घाटात वगैरे जिथं काही असे जलाशय असतील किंवा धरणाचं बॅकवॉटर असेल तिथं सुद्धा काही ठिकाणी इलिगली काही पावडर मिळतात. ते पावडर पाण्यात टाकली तर त्या लोकेशन मधले जे काही फिशरीज असतील तर त्यांना दिसत नाही, म्हणजे डोळे जातात थोडक्यात. तर त्यामध्ये इझिली नेट त्यांना समोर आहे हे कळत नाही, नेटमध्ये अडकतात. असे काही प्रॅक्टिसेस पण आहेत, हे इलिगल आहेत. हे 1897 पासून हे इलिगल ठरवलेले आहेत. कुठल्या गोष्टी, एकतर एक्सप्लोजिव्ह वापरायचे नाहीत आणि दुसऱ्या वॉटरमध्ये पॉइझनिंग करायचं नाही. ओके, तर हे आपल्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचं, डायनामाइटचा वापर आणि वॉटर पॉइझनिंग फिश किल करण्यासाठी टोटली प्रॉहिबिट केलेला आहे. ह्याला काहीही एक्सेप्शन नाही आहे. येतं लक्षात. आता
त्यावेळचं ब्रिटिश इंडिया सुद्धा खूप मोठा आहे. वेगवेगळे प्रोव्हिन्स होते, जसं बॉम्बे प्रोव्हिन्स आहे, त्यानंतर पंजाब प्रोव्हिन्स आहे, बेंगॉल प्रोव्हिन्स होतं. तर ही जी फिशरीची जी मुख्य जबाबदारी आहे, एन्फोर्समेंटची जबाबदारी, ही ब्रिटिश इंडियन गव्हर्नमेंटने प्रोव्हिन्सेसवरती सोपवली होती. ओके. सो मेन जे एक्झिक्युशन आहे ते स्टेट लेवलला किंवा त्यावेळी आपण त्याला प्रोव्हिन्सेस म्हणत होतो. ओके. तर याच्यामध्ये काही टर्म्स आहेत बघून घ्या. फिश मध्ये सेल फिश पण इन्क्लूड आहे. फिक्स्ड इंजिन याचा अर्थ नेट आहे, केज आहे, ट्रॅप आहे, जे आपण फिशिंगसाठी वापरतो ते सगळं. त्यानंतर प्रायव्हेट वॉटर याचा अर्थ काही लोकांचे एक्सक्लुझिव्ह प्रॉपर्टी असू शकते. ओके. काही छोटे मोठे लेक एखाद्या प्रायव्हेट माणसाची प्रॉपर्टी असू शकते, तर त्याला प्रायव्हेट वॉटर हा शब्द वापरला. सो डिस्ट्रक्शन ऑफ फिश बाय एक्सप्लोजिव्ह इन इनलँड वॉटर अँड ऑन कोस्ट, हे आता सांगितलं तुम्हाला. तर दंड काय आहे? 2 महिन्यापर्यंतची इम्प्रिझनमेंट आणि 200 रुपये दंड. आता याच्यामध्ये वॉटर हा शब्द जो वापरलाय तो सी कोस्टल एरियाच्या कंपॅरिझन मध्ये बघा, 1 मरीन लीग असा शब्द आहे. ओके. आत्ताच्या भाषेमध्ये आपण त्याला 3 नॉटिकल माइल म्हणतो. ओके. 1 मरीन लीग हा थोडा जुना शब्द आहे. आता आपण त्याला 3 नॉटिकल माइल्स म्हणतो. 1 नॉटिकल माइल म्हणजे जनरली 1.8 समथिंग किलोमीटर होतं. आपण सी सरफेस मध्ये किंवा समुद्रात प्रवास वगैरे करत असताना डिस्टन्स हे किंवा स्पीड जे आहे बोटीचं हे नॉटिकल माइल्स मध्ये मोजतो, किलोमीटर मध्ये मोजायची पद्धत नाही. येतं लक्षात? सो 1 मरीन लीग किंवा 3 नॉटिकल माइल्स कोस्टल एरियापासून, समजा इथं अशा पद्धतीनं कोस्टल एरिया आहे, हा समुद्राचा भाग आहे, तर या कोस्टल एरियापासून 3 नॉटिकल माइल पर्यंत जे अंतर आहे तिथपर्यंत हा कायदा लागू होतो. येतं लक्षात? त्यानंतर सेम डिस्ट्रक्शन ऑफ फिश बाय पॉइझनिंग ऑफ वॉटर हे पण आपण बघितलं. ओके. सो याला सुद्धा सेम फाईन आहे, 2 मंथची इम्प्रिझनमेंट आणि 100 रुपये दंड. तर 100 रुपये अगेन ज्या त्या वेळेचे कायदे आहेत. ओके. आता हे पुढे आहे, स्टेट गव्हर्नमेंट मे बाय नोटिफिकेशन इन अ ऑफिशियल गॅझेट सस्पेंड द ऑपरेशन ऑफ दिस सेक्शन in any specified area or may in like manner modified or cancel such notification. आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं की कायदा जरी सेंट्रल गव्हर्नमेंटने बनवला असेल तरी स्टेट गव्हर्नमेंटला काही अधिकार दिलेले आहेत. मेजर जे एक्झिक्युशन आहे फिशरीच्या बाबतीमध्ये स्टेट गव्हर्नमेंटच करतात. ओके. प्रत्येक स्टेटमध्ये फिशरीज डिपार्टमेंट आहे. सो त्यामध्ये काही पॉवर्स दिलेत की काही ठिकाणी तुम्ही ठराविक क्वांटिटीज फिशिंग करू शकता वगैरे असे. तर आपल्या दृष्टीनं काय हे महत्वाचं नाही आहे. मग जिथं इलिगल फिशिंग चालतं तिथं हे सगळं फिक्स्ड इंजिन्स जे आहेत, मग नेट असेल, ते काय होडी वापरत असतील, जहाज वापरत असतील, तर ते सीज करणं ही सुद्धा पॉवर आहे. किंवा त्या फिशिंगच्या माध्यमातून जे काही फिश कॅच केलेले आहेत ते सुद्धा सीज केले जातात. आता याच्यामध्ये आणखीन एक पार्ट दिलेला आहे, सेक्शन 4. आता लक्षात घ्या, आपले जे कोस्टल एरियाज आहेत, तुम्ही बऱ्याचदा बघत असाल की गुजरात एरिया हा म्हणजे गुजरातचा कोस्टल एरिया जो आहे तो पाकिस्तानच्या कोस्टल एरियाच्या जवळ आहे. त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की पाकिस्तानमधले मच्छीमारी करणारे चुकून इंडियन टेरिटोरियल वॉटरमध्ये येतात किंवा इंडियातले मच्छीमारी करणारे मासे शोधण्याच्या याच्यामध्ये चुकून पाकिस्तानी टेरिटोरियल वॉटरमध्ये जातात. तर थोडा हा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे. त्यामुळे या ऍक्टमध्ये काही असे सेक्शन्स आहेत ज्याच्यामध्ये काही केसेसमध्ये मॅजिस्ट्रेटची वॉरंट न घेता, विदाउट वॉरंट घेता आपण एखाद्या पर्सनला पनिश करू शकतो. ओके. किंवा त्याच्यामध्ये सेक्शन 6 काय सांगतो बघा, तो मोर स्पेसिफिकली मी जे उदाहरण तुम्हाला सांगतो इंडिया पाकिस्तानचं, तर त्याशी रिलेटेड आहे. जर एखाद्या पर्सनला फिशिंग करत असताना समजा अथॉरिटीने त्याला विचारलं आणि त्याला स्वतःचं नेम आणि ऍड्रेस सांगता नाही आलं, ओके, किंवा त्यानं स्वतःचा नेम ऍड्रेस सांगायला नकार दिला, किंवा त्यानं सांगितलेलं आहे पण अथॉरिटीला जे काही इन्स्पेक्टर वगैरे असतील त्यांना संशयास्पद वाटलं, तर त्या बेसिसवर त्याला अटक केली जाऊ शकते. ह्याला कंटेक्स्ट मी तुम्हाला सांगितलं, नॅशनल सिक्युरिटी रिलेटेड हा इश्यू आहे. जसं पाकिस्तान या बाजूला आहे तसंच बेंगॉलमध्ये बांगलादेश आणि आपल्या बाबतीत होऊ शकतं, किंवा श्रीलंकेमध्ये होतं बऱ्याचदा. तमिळनाडू आणि श्रीलंकेमधली जी बॉर्डर आहे तिथं अशा पद्धतीनं या गोष्टी चालतात. ओके. सो
त्यामुळे ह्या ऍक्ट मध्ये तेवढे अधिकार दिलेले आहेत. पण नंतर त्याची आयडेंटिटी रिव्हील झाल्यानंतर त्याला कोर्टात वगैरे उभं केल्यानंतर जे काय निर्णय होईल त्या पद्धतीनं होतं, पण ऑन द स्पॉट त्याला तशा पद्धतीनं डिटेन करण्याचा अधिकार आहे. ओके, याच्यावरती प्रश्न बघा. इंडियन फिशरीज ऍक्ट 1897 prohibits use of dynamite or any explosive substance in any area with intent to catch or to destroy the fish. बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर आहे. युझिंग फिक्स्ड इंजिन्स. आता फिक्स्ड इंजिन्स तुम्हाला टर्म सांगितले मी. फिक्स्ड इंजिन्स मध्ये काय येतं, नेट आहे किंवा ते काय साहित्य वापरतात ते सगळं फिक्स्ड इंजिनच्या ह्या ब्रॉड कॅटेगरीमध्ये येतं. मग ते ओव्हरऑल प्रोहिबिट केलेलं आहे, काय काही एरियामध्ये प्रोहिबिट असू शकतं, त्यामुळे विधान चुकीचं आहे. पुढे आहे पॉइझनिंग ऑफ वॉटर्स फॉर किलिंग फिश, हे सुद्धा किलिंग फिश हे सुद्धा प्रोहिबिट केलेलं आहे. त्यामुळे आन्सर येईल बोथ ए आणि सी. लक्षात येत आहे?